नमस्कार, मीरा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी दावणागिरी डोसा करीत आहे। 2 वाट्या तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, 1 वाटी पोहे, हे सगळं भिजत घालणे एकदम। दाना हे 4 तास भिजत घालणे सकाळी। डाळ स्वच्छ धुवून घेणे। भिजत घालणे। मेथी दाणे पण स्वच्छ धुवून भिजत घालणे। रात्रभर तांदूळ, शाबू, पोहे, उडीद डाळ हे सर्व मिश्रण भिजू घातलं होतं। आता आपण सकाळी मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आणि ते मेथी दाणेही भिजू घातले होते। मिक्सरमधनं बारीक अशी पेस्ट करून घ्यायची। दावणागिरी डोस्यासाठी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची। अशा पद्धतीने बारीक अशी पेस्ट करून घ्यायची। 5-7 तास आपण मिश्रण फुलवायला ठेवूया, म्हणजे फुगून वर आलं पाहिजे। डोशाचं पीठ तयार होतं। 5-7 तास तसंच फुलवायला ठेवूया। तुम्हाला मी दावणागिरी डोशाचं पीठ कसं तयार करायचं ते मी दाखवलं होतं। भिजवण्यापासून ते पीठ बारीक करण्यापासून दाखवलं होतं। जवळनं तुम्हाला पीठ दाखवते, पीठ कसं फुललं आहे तेही पाहू शकता। अशा पद्धतीने पीठ तयार झाले पाहिजे। पीठ भिजायला 5-7 तास लागले। 5-7 तासाच्या वर पीठ भिजायला लागले। जास्त वेळ ठेवल्यामुळे पीठ व्यवस्थित भिजून फुलून आले पाहू शकता। जवळनेही दाखवते तुम्हाला पीठ कशा पद्धतीने फुलून आले। पहिल्यांदा आपण चटणी तयार करूया। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। पॅन मध्ये तेल घातलेलं आहे। लाल मिरच्याची चटणी तयार करत आहे। मिरच्या पॅन मध्ये भाजून घेऊया, म्हणजे चटणी व्यवस्थित टेस्टी लागेल। त्याकरता मिरच्या पॅन मध्ये भाजून घेऊया। 1-2 मिनिटं पॅन मध्ये मिरच्या भाजून घेऊया। येथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत। सुकं खोबरं घालत आहे। लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत। हे सर्व साहित्य 1-2 मिनिटं भाजून घेऊया। येथे मी डाळही घालत आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ घालत आहे। हे सर्व जिन्नस 1-2 मिनिटं भाजून घेऊया। 1-2 मिनिटं मिरच्या भाजून झाल्या आहेत। सर्व जिन्नस 1-2 मिनिटं भाजून झाले। आता आपण काढून घेऊया। थंड झाल्यावर सर्व जिन्नस मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं। गॅसवरती डोसा पॅन ठेवला आहे गरम करण्यासाठी। दावणागिरी डोसा हा लोणीचा असतो। येथे मी लोणी घेतलेला आहे, पांढरं शुभ्र लोणी आहे। डोसा पॅन गरम झालेला आहे। आता डोस्याचं पीठ डोसा पॅनवर घालत आहे। एक 2 मिनिटं डोसा तसा भाजून देऊया। डोशाला लोणी लावत आहे।
डोसा उलटून घेतलेला आहे. दोन्ही साईडनं लोणी लावून घ्यायचं. दावणगिरी डोसा जाडच असतो हा. दोन्ही साईडनं भाजून झालाय. आता काढून घेत आहे. दुसराही डोसा घालत आहे. एक 2 मिनटं डोसा भाजून देऊया. मंद आचेवर डोसा भाजून घ्यायचा. डोशाला लोणी लावून घेऊया. डोसा उलटून घेऊया. दुसऱ्या साईडनेही लोणी लावून घेऊया. मंद आचेवर ही प्रोसेस करायची. दुसऱ्या साईडनेही लोणी लावून घ्यायचं. एक 2 मिनटं डोसा भाजून घेऊया. जवळनेही दाखवते तुम्हाला डोसा. जाळीही पडलेली आहे डोस्याला. पाहू शकता दोन्ही साईडनं डोसा भाजल्या गेला आहे. आता मी काढून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व डोसे मी करून घेत आहे. डोसा आपला तयार झालेला आहे. जवळनेही दाखवते जाळीही पडलेली आहे. दावणागरी डोसा तयार झालेला आहे. मऊ लसलसीत डोसा तयार झालेला आहे. मिक्सरमधनं फिरवून आणलेलं आहे मिश्रण. आता आपण फोडणी देऊया. गॅसवर पातेल ठेवलेलं आहे. त्यात थोडंसं तेल घालूया. जिरं घालत आहे. मोहरी घालत आहे. धने पावडर घालत आहे. हिंग घातला आहे. कढीपत्ता घालत आहे. आता मिश्रणाला फोडणी देऊ. मिश्रण एकजीव करून घेऊया. चिंच गुळाची चटणी घालत आहे. परत एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घेत आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. थोडंसं पाणी घालत आहे. लाल डोसाची चटणी तयार झालेली आहे. रेड चिली चटणी तयार झाली. दावणागरी डोसा आणि रेड चिली चटणी तयार झालेली आहे. दावणागरी डोस्याला लोणी डोसाही म्हणतात. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.